नमस्कार मित्रांनो, मी विनय गाडीगावकर कलर्स ऑफ कोकण आपल्या यूट्यूब चॅनलवर सकाळी खूप खूप स्वागत करतो आहे। सकाळचे 7:30 होत आहेत आणि मी आणि बाबू खाली शेतात चाललो आहे नांगर घेऊन, कारण की आजपासून लावणी चालू करायची आहे। काल जेवढा तरवा काढला आहे तो आज लावायला घ्यायचा आहे। त्यासाठी मळे नांगरून घ्यायचे आहेत, म्हणून हे नांगर घेऊन चाललो आहे। हे बघा, हे सकाळी गेलेले आहेत, आमच्या आधी नंबर लावले नाही। चल बाबा, म्हणजे असो म्हणतो तू सकाळी येईल पाटपट्टी। हा हो, 4 वाजता येईल। टी शर्ट खराब होतात रे। येऊ म्हणतो टी शर्ट काय घेऊन बसले चिखलला, थंडावलं वाटतं तुझ्या सारखं। तिकडे तुम्ही बघू शकता, तिकडे 2 जण आलेत सकाळीच तरवा काढायला, आणि तिकडे आपला बाबू नांगराला घेतोय। बाबू आणि पुष्पाचे मिस्टर पंकज सारखा सांगायचं लागतं, नाही तर तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितलात की नाही माहीत नाही, म्हणून थोडा लावू मी काय म्हणतं। तू काय पहिलो नंबर लावलं की सकाळी येऊन? मग बाकीचे खरंच कामगार नेरी बिरी करून येईलच वाटतं। पमो खाया पमो गमलोच नाही अकलपासना। अरे काय होय, सगळे गमले, तू खयस तू खयस। तर मित्रांनो, आता इथे गेलेलो या घरात, कालपासून गेलो नव्हतो, म्हणून असंच गेलो तर त्यांनी चहा प्यायला बोलवलं आणि चहा प्यायला मग जावं लागलं। आणि त्यात 10-15 मिनटं गेली, बाबूचा एक कोपरा नांगरून पण झाला, आणि त्याच्यानंतर मला नांगरायचं होतं। आता दुसरा कोपरा घेतला आहे नांगरायला, आता तो मीच नांगरणार आहे। तर इकडे चहा पिण्याची थोडी वेगळी मजा असते। तिथं दुधाचा चहा नसतो आपला, फुटी चहा असता, काळी कोरा चहा असतो, तर तो इकडच्या वातावरणात प्यायला बरा वाटतो। चला आता नांगरायला घेऊया। हे चल, आता माझा नंबर, आता जाऊन देत असतो आधी। काढलं हे परत हे काय मारणार नांगर नाही, अरे 4 वेळा निलं त्याच्यात ना।
4 वेळा लिहिलं एका थैसू मित्रांनो येऊ बघा मुंबईसून इलो हा नांगरूसाठी नाही शेती केलो हा पण एकाच जागेवर ना 4 वेळा तास नेले ना परत आई भानगड करतातच कळत नाही पोरगो शिकलो पोरगो शिकलो एक कोपरो मी नांगरलंय म्हणजे चिखल केलं आणि हालत बेकार झाली. घाम बघा किती इलो तो. आता नाश्ता दाबून करणार. एका कोपऱ्यात हालत दमलंय एका कोपऱ्यात दमलंय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे टी शर्टची वाट लागली. पॅन्टची रवांदे टी शर्ट गेला पूर्ण. आता तू घराकडे जाऊन टी शर्ट आधी बडबडलं ना यो काहीतरी बडबड होतो तो मगाशी. काय जास्त काय लक्ष देऊ नका त्याच्याकडे. ताच करणार तू. कोपरो नांगरून मी द्या चिखल मी केले ता नाही सांगितलंच नाही ना. तर आता टी शर्ट बदलायला लागेल. खूपच घाण झालं. बाबू तरी बोलत होता जुनं टी शर्ट घाल पण जुनं टी शर्ट इथे कुठे आणलं नाही. सगळी नवीन टी शर्ट आणलेत. ॲक्च्युली ट्रॅक्टरचं जे हँडल आहे ते खूप खाली आहे बाबूच्या उंचीप्रमाणे आहे त्यामुळे मला खूप वाकायला लागतं त्यासाठी. त्यामुळे दमायला झालं मेन. ते जर वर असतं थोडं तर तेवढा काही प्रॉब्लेम झाला नसता. चला पण मजा येते. गेल्या वर्षी पण गेलेला तर यावर्षी म्हणून खास यावर्षी आलो. ही मजा करायला मिळत नाही. सगळा चिखल पायापासून वरपर्यंत सगळा चिखलच चिखल आहे. मजा येते. चला आता टी शर्ट बदली करून इलं गाळाकडनं. बघा पुष्पाचं तोंड बघा सकाळी आज तरी असं का. अरे पुष्पा पण येतं तू पण येतं. हां पुष्पा हे पाणी घेऊन चालला. मी चाय घेऊन चाललं आहे. आता चहा पिऊया. काय झाला काय गे काय आला. अजून आजचा पण व्हिडिओ एडिट झाला नाही आहे आणि रात्री लाईट गेलेली एडिट करायला मिळालंच नाही. आणि सकाळी 7 वाजता उठल्यापासून इथेच आहे. तरी पण बघणार आहे 2 तास तरी काढून जाणार कारण की आज पण नाही व्हिडिओ गेला तर मग तुम्ही सगळे इंस्टाग्राम फेसबुकवर मेसेज करायला सुरुवात करता. त्याच्या आधीच व्हिडिओ जायला पाहिजे. युवाज पुरो करणार की युवाज पुरो जो करूच हां दोन आता फक्त नांगरून घेतास की चिखल करतास आता यो. हां बैल किती 2च होते तुमचे की अजून होत. दरवर्षी येणार ट्रॅक्टर लावत नाही. आणि याच्याला इरिक म्हणत चल सरळ चालताना. नांगर भरलो त्याच्या हातात काठी दे एकदा अशीच. मारू नको हातात घेऊन. हा मजा आली एकदम. आता असं जोत कोण लावत नाही. सगळे पॉवर ट्रेलर आले असतात म्हणून बोललो एकदा ते करतायत तर आपण पण शिकून घेऊया. आता पाय धुवायला आलो आहे.
आता पाऊस यायला सुरुवात झाली आहे आणि हा गुटा आणायला गेलेलो आग्रात. बाबूला पाहिजे होता, अजून लावणी करायची बाकी आहे, सगळी तयारी झाली आहे. काका पण आले आहेत मला शोधायला, बराच वेळ झाला मला, कारण की कॅमेराची बॅटरी पण लो झालेली, थोडीफार चार्ज केली. चला आता डायरेक्ट लावणी भेटू, पाऊस पडायला लागला आहे. होय होय ह्या बरा रे तुझा माका ते गुटो आणू पाठवलं स्वतः, नाश्ता बिष्टा चालू केलंस. ह्या बारी या ह्या कोणाला आल्या त्यात हा मध्ये पाऊस जाऊन दे, हातात काय कसं खाणार कसा. तरी म्हटलं बाबलो अजून माका फोन बिन करत नाही, टाइम झालो तरी. होय डेरकी भरता पाऊस पुसलो इलो, पावसात कशी भाकरी खाले माझ्या माका माहिती. हा पाऊस आता इलो हे बघ. पुण्या काय गेला पुण्यात नाही इलेला ना अजूनपर्यंत आमच्या मैदानात आलेली नाही. मैदानात ह इल मला भेटलेला मगाशी वाटेत. अशा प्रकारे आपली लावणीला सुरुवात झालेली आहे. दोन्ही पण भाऊजींनी सुरुवात केली आहे. पुष्पाचे मिस्टर, पूनमचे मिस्टर आणि हो आपलं सर्व आणता. सोपी जेवढी कामं असतात तेवढी बाबल्याकडे दिलेली असते. काय बाबल्या, सोपी कामं असतात ती तुझ्याकडे दिलेली असतात. काय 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 थांब थांब काय बोलला, बरोबर ओळखलं मग झालं बघा. पुष्पा आणि वर्षा दोघवले तसंच बोलतात. काय करता, हे पटापट हात चालव, टाइमपास नको. भाकरी खालच ना थांब ह्या मी करतोय, तुझा तू लावू घे. या बघा अर्धो कोपरो झाल्यावर इलेला लेट माणूस. कसा नव्हते घराकडे टाइमपास. टाइमपास आईच्या दगडात टाइमपास. हात पण किती तो सुलो चालता बघा. वो हात चालव, एक तर लेट इलं. बाबलो मरमर मारता सकाळी 7 वाजल्यापासून. माका काय सांगतो म्हणजे कलव कमेंट देतोय, तिच्या नावानं कमेंट नव्हती, बाबल्याच्या नावानं होती. लाईव्हवर कमेंट, बाबलो किती काम करता. मग पोटी फुटता ना, पोटी फुटता की ना ती सांगा. मी करतोय तेव्हा तरी शूटिंग करा, नाही तर लोकांना वाटत मी फक्त तुमची शूटिंग करतोय, तुम्ही आपले कामं करताच. काय हो, मी मगाशी तेवढा लावलं तेव्हा शूट नाही केलं असता. काय मी होतोय म्हणजे झाली नेहरी झाली की नाही. थांबता मग ह्या मेन चालू आहे. आपलं शिकवता काय चला आता मी पण करतोय, नाही तर पुणग्यावाला येऊ फक्त शूटिंगच करता. पुणग्या काय पुणग्याला लेट सगळ्यांच्या मागसून. कॅमेराकडे धर. हा बोल. मी सकाळी 7 वाजता येईल. 7 वाजता येईल तर काय मेहरबानी नाही माझ्या. तू काय केलं? येवता काम तुझं येवता. मी भारे बांधलोय घराकडे. ते काय म्हणतो तू उठला का घराकडे, काय काम कमी असता म्हणजे आईच्या का हाताखाली असिस्टंट किती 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 आता तर सांगच. मग आम्ही जेवण बिवण को नानांची नेरी कपडे बिपडे धुता नाही की. नानांची नेरी तुझ्याकडे होती, मग होय नाही आणलंस ती. होय नाही आणलं. मग असं करतस तू. ढोरा की पोरा काय काय शेण मारूचा नाही पण बाकीचा शेणाचं काम नाही, पण काम असतात ना बाकी काम म्हणजे नाही. पुष्प कधी इला सगळा शान बिन भरून इला बरोबर वेळेत. डोळे काय मोठे करतो हो की नाही. नेरी नेरी तकडे व्हायच्या आहे. मी चालू केलंय तर
तुका पाठी पाडीन. तो लाव ना काय तो बघतोय मी तेवढा तकडचं मीच केलंय. तेव्हा तू लेट नव्हतं, तू लेट इलं त्या कमी काय करणार. चाय बी झाली आहे त्याची परत काय नाही पियारे चाय. त्याच्यातच टाइमपास आहे त्याचो. चाय पा नाश्ता खा आणि काय बटर टोस्ट काय वया. कॅमेरो धरलंच ना तोंड माझा फाजील आहे मी काय बोला. माका माहित सगळं लोकांका माहित त्याच्यावरून आहेत लागत. काय सांगता बाबूला जा त्याच्याकडे जर कॅमेरो म्हणून सांगता तू. उभे राहत नाही मी उभे राहले नाही. आपण तुम्ही याच काम करा. तुम्ही वॉच ठेवू का. हो 2 गाडी हो गाडी 2 घ्या. तुम्ही वॉच ठेवू का. सो हो वॉच ठेवू का तुम्ही. कोण नाही काम करू काम मग सकाळपासून काम केलं म्हणून पाणी व्हायचे लागला. काय सांगतात. त्याचा मारला तर पाणी घराकडे जेवण करू नाही. आता लावणी करून झाली आहे एक कोपरा. आता जरा इकडे बघूया यांचं काय काय चालू आहे ते. होय होय येतंय त्यासाठी दिलंय. हा पवार काय करतात ते बघूया. हे पवार ज्यांच्या गोट्यातलं शान चोरीक गेला ते. याला गुटा म्हणतात. मगाशी मी आग्र्यात आणायला गेलेलो ते. त्यांना काय सगळं सपाट करून घेतात. लेवल लेवल किती खेपे चाय. अरे बाबा हे बाबा वर एकदा चाय तर एकदा चाय एकदा चाय. क्वार्टर असते ना मग चाय नको क्वार्टर लागता. हा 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 आणता आणता. होय हे झालं तुमचा चाललास तुम्ही. काय पूनम शेठ मी पण तुमच्या बरोबर तेवढाच काम केलंय तर मग तुमचे फोटो काढणार कोण ह्या तुका कळत नाही. मग मला बरोबर येशील विनू फोटो दे. ह्या सगळ्यात मग ह्या एकच स्पॉट कामाडी दिसता. ऊन आहे आणि चून आहे गप गुमान काम करतात. नाही तर पुणग्याचं आलावच जास्त काम कमी आहे. तू हात चालव. हात बघ तुझं स्लो चालतं तोंडात चालता फक्त. आमदारीन केली तर काय हो म्हणजे विकास करशील की भकास करशील. काय दिवं लावशील काय काय. मी आधी पहिले आमच्या गावात केलं सिंधुदुर्गातले पहिले आधी रस्ते खड्ड्यात रस्ते पडलेत ना ते आधी पहिले घेईन काम. होय होय ता बरोबर आहे. नाहीतर का माझी माका टायर आधी 2-2 वर्षांनी चेंज करूचे लागतात. म्हणजे बघ 2 काय 1.5 वर्षानं. भात सगळे गावातच होतात टायर. काय खड्ड्यात रस्तो की रस्त्यात खड्डा होतोच काय कळत नाही. तुका पण आमदारीन बनवलं ना तर तू काय करशील. रस्त्याचे एक घेत कंत्राट अर्धे पैसे खायत आणि अर्ध्या पैशाचा मस्त रस्तो बांधून देत का जावा तो पत्रवला. आणि ह्या पावसात डांबार टाकी. हा हा आजकाल ताच आता मे महिनो इलो की रस्ते करूक धावतो. मग ते पावसात दुपार निघतात ह्या तुला कळत नाही. बघितलंस ना. तर मित्रांनो आता दुपारचे 12 वाजतात आणि 2 कोपरे लावून पण झाले. आता तरवा काढायला घेतला. दुसरा कोपरा लावायला मी काय नव्हतो कारण की पाऊस जरा थांबलेला म्हणून ड्रोन उडवायचं बघितलं.